इयत्ता 10वी तुकडी ह गणित भाग 2 प्रकरण 2 पायथागोरस प्रमेय. सराव संच 2.1 खालील त्रिकोटापैकी पायथागोरस त्रिकोटे कोणती आहेत ते सकारण सांगा. व पहिलं उदाहरण म्हणजे 5चा वर्ग 25, 3चा वर्ग अधिक 4चा वर्ग बरोबर 2 व 3चा वर्ग अधिक 4चा वर्ग बरोबर 9 अधिक 16 बरोबर 25. 5चा वर्ग बरोबर 3चा वर्ग अधिक 4चा वर्ग 3, 5, 4 हे पायथागोरस त्रिकोट आहे. कारण एका बाजूचा वर्ग हा इतर दोन बाजूच्या वर्गाच्या बेरजेइतका असेल तर तो काटकोन त्रिकोण असतो. म्हणून हे पायथागोरस त्रिकोट आहे. म्हणजे उदाहरण 5, 12, 13. 12चा वर्ग 144, 4चा वर्ग अधिक 9चा वर्ग 16 अधिक 81 बरोबर 97. 12चा वर्ग बरोबर 4चा वर्ग अधिक 9चा वर्ग 4, 9, 12 पायथागोरस त्रिकोट नाही. त्यानंतर 13चं म्हणजे 5, 12, 13. 13चा वर्ग 169, 5चा वर्ग अधिक 12चा वर्ग 25 अधिक 144 बरोबर 169. 13चा वर्ग बरोबर 5चा वर्ग अधिक 12चा वर्ग. 5, 12, 13 हे पायथागोरस त्रिकोट आहे. त्यानंतर 24, 70, 74. 74चा वर्ग 5476. 24चा वर्ग अधिक 70चा वर्ग 576 अधिक 4900 बरोबर 5476. 74चा वर्ग बरोबर 24चा वर्ग अधिक 70चा वर्ग 24, 70, 74 हे पायथागोरस त्रिकोट आहे. त्यानंतर सर्वात मोठी संख्या 27. 27चा वर्ग 729. 10चा वर्ग अधिक 24चा वर्ग 100 अधिक 576 बरोबर 676. 27चा वर्ग बरोबर नाही. 10चा वर्ग अधिक 24चा वर्ग 10, 24, 27 हे पायथागोरस त्रिकोट नाही. इथं 61चा वर्ग 3721. 11चा वर्ग अधिक 60चा वर्ग बरोबर 121 अधिक 360 3721. 61चा वर्ग बरोबर 11चा वर्ग अधिक 60चा वर्ग म्हणजेच 11, 60, 61 हे पायथागोरस त्रिकोट आहे. यानंतर सोबत दिलेल्या आकृतीमध्ये कोन MNP बरोबर 90° रेख NQ लंबरेख MP. MQ बरोबर 9, QP बरोबर 4 तर NQ काढा. त्रिकोण MNP मध्ये कोन
MNP बरोबर 90 आणि रेख NQ लंबरेख MP NQचा वर्ग बरोबर MQ गुणिले QP NQ बरोबर वर्गमुळात MQ गुणिले QP 3 वर्गमुळात 9 गुणिले 4 म्हणजे 9चं वर्गमूळ 3 4चं वर्गमूळ 2 NQ बरोबर 6 एकक. या ठिकाणी भूमितीमध्याचा प्रमेय दोन्ही बाजूचं वर्गमूळ काढून आपणाला ही किंमत मिळली जाते. सोबत दिलेल्या आकृतीमध्ये कोन QPR बरोबर 90 रेख PM लंबरेख QR आणि Q', PM बरोबर 10 QM बरोबर 8 यावरून QR काढा. त्रिकोण PQR मध्ये कोन QPR बरोबर 90 आणि रेख PM लंबरेख QR म्हणून भूमितीमध्य प्रमेयानुसार PMचा वर्ग बरोबर QM गुणिले MR 10चा वर्ग बरोबर 8 गुणिले MR 10 बरोबर 100 भागिले 8 MR बरोबर 12.5 QR बरोबर QM अधिक MR 8 अधिक 12.5 QR बरोबर 20.5 एकक आपणाला सांगता येतं. तसंच सोबत दिलेल्या आकृतीमध्ये त्रिकोण PSR मध्ये दिलेल्या माहितीवरून RP आणि PS काढा. PS मध्ये कोन S बरोबर 90 अंश, कोन P बरोबर 30 अंश, कोन P बरोबर 60 अंश आणि म्हणून 30, 60, 90 हा त्रिकोण आहे. म्हणून RS बरोबर 1/2 RP म्हणजेच 30 कोणासमोरची बाजू कर्णाच्या निमपट असते. 6 बरोबर 1/2 RP तिरकस गुणाकार RP बरोबर 6 गुणिले 2 12 एकक. तसंच PS बरोबर वर्गमुळात 3 भागिले 2 RP 30, 60, 90 त्रिकोणाचा प्रमेय 60 कोणासमोरची बाजू कर्णाच्या वर्गमुळात 3 भागिले 2 पट असते. वर्गमुळात 3 भागिले 2 गुणिले 12 दोन्ही भाग जर दिला तर 6 वर्गमुळात 3 एकक म्हणता येईल. RP बरोबर 12 एकक, PS बरोबर 6 एकक. सोबत दिलेल्या आकृतीमध्ये दिलेल्या माहितीवरून आपणाला AB आणि BC काढण्यासाठी खालील कृती करा. AB बरोबर BC पक्ष म्हणता येईल. कोन BAC बरोबर BCA समद्विभुज त्रिकोणाचे प्रमेय म्हणजे कोन A बरोबर कोन C. त्रिकोण ABC मध्ये कोन A अधिक कोन B अधिक कोन C बरोबर 180. त्रिकोणाच्या तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज 180 असते.
म्हणून कोन ए अधिक कोन बी अधिक कोन सी बरोबर 180. 2a अधिक 90 बरोबर 180. 2a बरोबर 90. ए बरोबर 45. कोन कोन सी बरोबर कोन ए 45. म्हणजे कोन बी ए सी बरोबर 45. म्हणून ए बी बरोबर बी सी 1/2 गुणुले ए सी. 45 45 90 त्रिकोणाचा प्रमेय. 1/2 गुणुले 8 1/2 गुणुले 2 √2 ला 2 भाग जाईल. ए बी बरोबर बी सी 2 एकक. एका चौरसाचा कर्ण 10 सेमी आहे, तर त्याच्या बाजूची लांबी व परिमिती काढा. समजा चौकोन ABCD हा चौरस आहे. AC बरोबर 10 सेमी, AB बरोबर BC. त्रिकोण ABC मध्ये कोन B बरोबर 90 चौकोनाच्या बाजू, चौकोनाचे कोन. पायथागोरस प्रमेयानुसार AC वर्ग बरोबर AB वर्ग अधिक BC वर्ग 10 वर्ग बरोबर AB वर्ग अधिक AB वर्ग 10 वर्ग बरोबर 2 AB वर्ग. आणि म्हणून AB बरोबर 100 AB वर्ग बरोबर 100/2 50. AB बरोबर 5 2 सेमी. चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणुले बाजू 4 गुणुले 5 2 20 2 सेमी. दिलेल्या चौरसाच्या बाजूची लांबी परिमिती अनुक्रमे 5 2 सेमी व 20 2 सेमी ही त्या त्रिकोणाची लांबी व परिमिती आहे असं आपणाला म्हणता येतं. यानंतर सोबत दिलेल्या आकृतीमध्ये कोन DFE बरोबर 90 रेख FG लंब रेख ED. जर GD बरोबर 8 FE बरोबर 12 तर EG काढा, FD काढा, तिसरं EF काढा. पहिला घटक याप्रमाणे आकृती आपणाला दिलेली आहे. तर त्रिकोण DEF मध्ये कोन DFE बरोबर 90 रेख FG लंबरेख ED. FG वर्ग बरोबर GD गुणिले FG 12 वर्ग बरोबर 8 FG. EFG बरोबर 144/8. EG बरोबर 18 एकक. या ठिकाणी भूमिती मध्याचा प्रमेय उपयोग केला जातो. तसंच त्रिकोण FGD मध्ये कोन FGD बरोबर 90 FD वर्ग बरोबर FG वर्ग अधिक
जेडीचा वर्ग पायथागोरस प्रमेयानुसार 12चा वर्ग अधिक 8चा वर्ग 144 अधिक 64 208 एफडी बरोबर 4 वर्गमुळात 13. तसेच त्रिकोण ई एफ जी त्रिकोण ई जी एफ मध्ये कोण ई जी एफ बरोबर 90 अंश ई एफचा वर्ग बरोबर ई जीचा वर्ग अधिक एफ जीचा वर्ग पायथागोरस प्रमेयानुसार 18चा वर्ग अधिक 12चा वर्ग 324 अधिक 144 468 ए बरोबर 6 36 गुणिले 13 आणि म्हणून 36चं वर्गमूळ 6 आणि 13चं वर्गमूळ निघत नाही. ए बरोबर 6 वर्गमुळात 13. एका आयताची लांबी 35 सेमी व रुंदी 12 सेमी आहे तर त्या आयताच्या कर्णाची लांबी काढा. समजा चौकोन ABCD हा आयत आहे. AB बरोबर 12 सेमी, BC बरोबर 13 सेमी. त्रिकोण ABC मध्ये कोण B बरोबर 90 अंश. पायथागोरस प्रमेयानुसार आयताचा प्रत्येक कोण काटकोन असतो. पायथागोरस प्रमेयानुसार ACचा वर्ग बरोबर ABचा वर्ग अधिक BCचा वर्ग 12चा वर्ग अधिक 35चा वर्ग 12चा वर्ग 144 अधिक 35चा वर्ग 1225 1369. AC बरोबर 1369चं वर्गमूळ 37 आहे. दिलेल्या आयताच्या कर्णाची लांबी 37 सेमी आहे. सोबत दिलेल्या आकृतीमध्ये M हा बाजू QRचा मध्यबिंदू आहे. कोण PRQ बरोबर 90 असेल तर सिद्ध करा. PQ बरोबर 4 PM वर्ग वजा 3 PR वर्ग. याच पद्धतीने आपणाला अनेक उदाहरणं सोडवता येतात. आता या ठिकाणी आपण पाहू तर त्रिकोण PQR मध्ये कोण PRQ बरोबर 90 अंश. PQ बरोबर PRचा वर्ग अधिक RQचा वर्ग PR अधिक RM अधिक MQचा वर्ग PRचा वर्ग अधिक RM अधिक RMचा वर्ग PRचा वर्ग अधिक 2 RMचा वर्ग. PQ बरोबर PR अधिक 4 RMचा वर्ग. PQचा वर्ग बरोबर PRचा वर्ग अधिक 4 RMचा वर्ग. त्रिकोण PRM मध्ये कोण PRM बरोबर 90 अंश आणि म्हणून PMचा वर्ग बरोबर PRचा वर्ग अधिक RMचा वर्ग. RMचा वर्ग बरोबर PM वजा PR. PQचा वर्ग बरोबर PR अधिक 4 PMचा वर्ग वजा PRचा वर्ग. PQ वर्ग बरोबर PRचा वर्ग अधिक 4 PMचा वर्ग वजा 4 PRचा वर्ग. PQ बरोबर
पी क्यू बरोबर 4, पी एम बरोबर पी एम वजा 3 पी आर. ह्या पद्धतीने आपणाला उदाहरण सोडवून सांगता येऊ शकतं. पायथागोरस प्रमेयाचे उदाहरण समजा एक बघा, खालील कोणते त्रिकूट काटकोन त्रिकोण बनणार आहे? 5 पर्याय: 5, 12, 13, 8, 15, 17, 20, 10, 11, 9, 40, 41. पहिलं पर्याय 5, 12, 13 पायथागोरस त्रिकूट आहे. 8, 15, 17 पायथागोरस त्रिकूट आहे. 20, 10, 11 पायथागोरस त्रिकूट नाही. 9, 40, 41 पायथागोरस त्रिकूट आहे. त्रिकोण पी क्यू आरमध्ये कोण क्यू बरोबर 30, कोण आर बरोबर 90, तर कर्णाची लांबी 20 सेमी आहे. तर क्यू आरची लांबी किती? 10 सेमी. ए पर्याय 10 सेमी, बी पर्याय 10 वर्गमुळात 3, सी 10 वर्गमुळात 2, 5 वर्गमुळात 2. तर या ठिकाणी कर्णाची लांबी 20 आहे, म्हणजेच क्यू आरची लांबी 10 सेमी आहे. एका चौरसाचा कर्ण 16 सेमी असल्यास त्याची